homologous series of straight chain aldehydes. So this is the class of organic compounds which contain C double bond OH group. This is CHO, also shown as CHO. म्हणजे अल्डिहाइडमध्ये C डबल बॉन्ड OH हा एक ग्रुप असतो, ज्याला आपण अल्डिहाइड म्हणतो, त्याला असंही दाखवलं जातं CHO. मग स्ट्रेट चेन जे सिंपल अल्डिहाइड्स आहेत त्यांचं होमोलॉगस सेरीज म्हणजे काय? एक एक कार्बननं वाढत गेलेलं सेरीज किंवा त्यांची एक आपण चेन म्हणूया किंवा त्यांची फॅमिली म्हणूया. तर होमोलॉगस सेरीज जे आहे स्ट्रेट चेन अल्डिहाइड्सचं, ज्याच्यामध्ये नंबर ऑफ कार्बन ॲटम्स, मॉलिक्युलर फॉर्म्युला, त्यांचा जनरल मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे CnH2nO. कंडेन्स्ड स्ट्रक्चरल फॉर्म्युला आपण बघणार आहे आणि बॉइलिंग पॉईंट. तर इथं आपल्याला लक्षात येईल की n = 1 CnH2nO. मग C1H2n म्हणजे H2O असा n ची किंमत जर आपण 1 ठेवली तर CH2O. आणि हे झालं मॉलिक्युलर फॉर्म्युला. त्याचं स्ट्रक्चर कसं असेल? HC डबल बॉन्ड OH, याला म्हणायचं फॉर्मल्डिहाइड. आणि त्याचा बॉइलिंग पॉईंट आहे -21 डिग्री सेल्सिअस. सिमिलरली n = 2 2 कार्बन ॲटम्स असतील तर त्याला हे सगळं त्याच्यानुसारच कॅल्क्युलेट करून येतं. CH3 एक कार्बन, याच्यामध्ये एकच कार्बन आहे, इथं 2 कार्बन, एक वाढला, इथं 3 कार्बन, इथंही तुम्हाला दिलेलं आहे 3 4 5. त्याप्रमाणे फक्त एक CH2 हा ग्रुप वाढतो, बाकी काहीच नाही. आणि तुम्ही जर बघितलं जसं जसं एक CH2 ग्रुप वाढतोय त्याप्रमाणे त्याचा बॉइलिंग पॉईंटसुद्धा इन्क्रीज होतोय, वाढतोय. -21 डिग्री सेल्सिअस होता ॲसिटल्डिहाइडमध्ये, 21 डिग्री सेल्सिअस. प्रोपिओन अल्डिहाइडमध्ये 48 डिग्री सेल्सिअस. सिमिलरली त्यानंतर 75, 103. तर यांची नावं काय आहेत? पहिला आहे फॉर्मल्डिहाइड, दुसरा ॲसिटल्डिहाइड, प्रोपिओनल्डिहाइड, ओके, ब्युटिरल्डिहाइड अँड व्हॅलेरल्डिहाइड. हे n = 5 पर्यंत. Nomenclature of organic compounds. What is this nomenclature? Nomenclature म्हणजे आपण बारसं करतो ना, एखाद्या लहान मुलाचं नाव ठेवतो, तर ते नॉमेनक्लेचर आहे. म्हणजे एखाद्या कंपाऊंडचं नाव काय असायला पाहिजे किंवा कशी नावं असतात त्यांची, यांचा अभ्यास म्हणजे नॉमेनक्लेचर ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड्स. त्याच्यामध्ये 2 पद्धती आहेत. इट इन्व्हॉल्व्स 2 types of names or 2 systems of nomenclature. First one is common name system or trivial name system. Trivial, commonly used, okay. And second one IUPAC nomenclature. One is common name system and second one IUPAC system. So common names do not have any rules. Common name ला काही नियम नाहीत किंवा त्याला काय असं फर्म आपण सांगू शकत नाही की याचं नाव काय असेल.
कॉमन नेम्स म्हणजे ते पारंपरिक जे यूज केलेले आहेत त्याच्यामागे रिझन्स आहेत, पण असे फर्म्स रूल नाहीत, हे असं असलं की असं करा, तसं असलं की असं नाही आहे. ते ट्रिवियल नेम्स आहेत, यूज करत आले म्हणून आपण ते करतो. आणि जनरली खूप साऱ्या कंपाऊंडला आपण कॉमन नेम सिस्टमनंच त्याला ओळखतो सुद्धा. ओके, पण आय यू पी एस सी नॉमेनक्लेचर तसं नाही आहे. आय यू पी एस सी नॉमेनक्लेचर हे याच्यामध्ये रूल्स आहेत. हे एवढी लॉंगेस्ट चेन निवडा किंवा त्यालाच नंबर आधी द्या, सगळे नियम फॉलो करून जी नावं दिली जातात ऑर्गॅनिक कंपाऊंडला त्याला म्हणतात आय यू पी एस सी नॉमेनक्लेचर.